नमस्कार, मी कपिला कदम। आज मी दाखवणार आहे स्पंज इडली ढोकळा। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी बेसन, 1 चमचा मीठ, 1 वाटी पाणी, फोडणीसाठी तेल, जिरी मोहरी फोडणीसाठी, अर्धा चमचा बेकिंग पावडर, 1 चमचा सायट्रिक ॲसिड, 2 चमचे पिठी साखर। आपण मोठी साखर घेतली तरी चालेल, मी पटकन होण्यासाठी बारीक करून घेतलेली आहे। 2-3 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, फोडणीसाठी कोथिंबीर बारीक चिरलेली, आल्याची पेस्ट, लसूणची पेस्ट आणि मिरचीची पेस्ट। आता आपण बनवूया। प्रथम आपण सायट्रिक ॲसिड 1 वाटी पाण्यामध्ये, अर्ध्या वाटी पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया। छानसं विरघळून घेऊया। आपल्याला 1 वाटीच पाणी वापरायचं। आपण हे एकसारखं विरघळून घेऊया। आपलं हे सायट्रिक ॲसिड विरघळलेलं आहे। आता आपण पीठ वगैरे मिक्स करून घेऊया। आपण बेसनचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे। आपण पाणी 1 वाटीच घेणार आहे, जे आपण प्रमाण सांगितले त्याप्रमाणेच। त्याच्यामध्ये पिठी साखर 2 चमचे घालू। आपला ढोकळा थोडा गोड, आंबट, गोड, तिखट असा असतो। मीठ 1 चमचा, आल्याची पेस्ट 1 चमचा, लसणाची पेस्ट 1 चमचा, तिखट 1 चमचा, तेल आपल्याला 1 चमचा घालू आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा। हे आपण मिक्स करून घेऊ। पहिला कोरडं मिक्स करून घेऊ, नंतर पाणी मिक्स करून घेऊ। पाणी आपण थोडं मिक्स करू। आता आपलं हे एकजीव झालेलं आहे। छानसे आपलं एकसारखं मिक्स व्यवस्थित करून घेतलेलं आहे। आता आपली झटपट प्रोसेस आहे ही। आपण आता सायट्रिक ॲसिडचे भिजवून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये मिक्स करू आणि हे पटकन फुलून येतं वरती। अगदी सगळं एकजीव करून घ्या। छानसं पीठ फुगलेलं आहे। सायट्रिक ॲसिडमुळे आपल्याला आंबटपणा जाणवेल। आता हे आपण इडली पात्रामध्ये ठेवू। आपण इडली पात्रामध्ये ठेवू। भरून घ्या छानपैकी। इडली पात्रामध्ये ठेवलेलं आहे। आता 10 मिनिटं शिजू द्या। आपण आता झाले काय बघू। 10 मिनिटं आपले झालेले आहे। छानशी आपली झालेली आहे, एकदम सॉफ्ट झालेलं आहे। आता आपण काढून घेऊ आणि थंड करायला ठेवू आणि फोडणी बनवू। ऑन करूया, तेल घालूया, जिरी मोहरी टाकूया, मिरची कढीपत्ता टाकूया, छानसं भाजून घेऊया। मीठ थोडंसं टाकूया चवीला, अगदी नकळत, आपल्या फोडणीला चव येण्यासाठी। आपण मगाशी साखर घेतली होती, पिठी साखर, ती टाकूया 4 चमचे। आणि पाणी घालूया। आता ह्याला उकळी आली ना, ह्याला थंड होऊ दे। फोडणी तयार आहे।
आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण काढून घेऊया. हे पटकन निघते. हे आपण इडली ढोकळा कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे गोड पाणी फोडणीचं त्याच्यावर सोडू. छानपैकी आंबट गोड लागतं. आपला ढोकळा आंबट आहे, मग हे पाणी गोड असल्यामुळे थोडं आणि छान लागतं. हे छानसं आपलं भिजवून घेऊ. भिजवल्यामुळं छान आणखीन फुगतं. आता वरून थोडी कोथिंबीर सोडू. आणि ही गोड चटणी बरोबर आपण खाऊ. छान चटपटीत स्पंज इडली ढोकळा तयार आहे. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.